तुमकां सगळ्यांक महाशिवरात्रीची उमेद परबीं श्री नागेश महारुद्र पंचायतन संस्थान जो आज महाशिवरात्री साजरा जाता। सकाळी 4 वाजता संत समाज कोलका यांची प्रभाव फेरी सुरवात जाता। ती 5 लिंग अभिषेक सह असती, तो 2 पर्यंत चालू आसतलो। त्यानंतर पूजा फुलांनी सजावट करून पूजा जातली आणि 5 सुमार लोकोत्सव हांगासर आयोजीत केल्लो आसा। त्या लोकोत्सवाक समाज कल्याण संचालनालय हेजो संचालक निलेश डायगोरकर हो आसतो उपस्थित आसलो। तशेंच भजनी कलाकार मोहनदास पोळ हो एका स्टेट अवॉर्डी आसा। त्यानंतर रिंकू गावडे हो GMCचो डॉक्टर आसा, तेंचे हांगासर मार्गदर्शन आसतलें, चीफ गेस्ट आसतले ते। त्यानंतर आमचे डेप्युटी सरपंच किशोर कुट्टीकर आणि पंच सदस्य महानंद कवडेकर यांच्या उपस्थितीत हो कार्यक्रम जाल्लो। त्यानंतर गांवच्या भुरग्यां खातीर खास वेशविशेष स्पर्धा आयोजीत केल्ली आसा। त्यानंतर जे महानंद कवडेकर यांचे भजन जातले आणि ह्या गांवच्या घुमट आरती जाल्या नंतर मंदिरा भोंवती पालखी मिरवणूक जातली, पावणी आणि महाप्रसाद हो आमी 10 सुमार सुरवात करता आणि महाप्रसादा नंतर स्नेह संमेलन या गॅदरिंगान आयच्या ह्या महाशिवरात्री समाप्ती जाता।